हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपण आता 3.2 द वेलकम हा प्ले बघतो आहोत. प्ले म्हणजे नाटक बघतो आहोत आणि या नाटकाचा जो वर्कशॉप आहे तो आपण आत्ता सोडवणार आहोत. नवीन असाल चॅनलला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तुमच्या येतेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर मिळवा. सर्वात प्रथम लिस्ट द कॅरेक्टर्स इन दिस प्ले. या नाटकातले तुम्ही काय करायचे, पात्र लिस्ट करायचे, म्हणजे एका खाली एक क्रमाने लिहायचे. राईट हाऊ इच इज रिलेटेड टू चतुर्भुज. आता चतुर्भुजशी ही कॅरेक्टर काय संबंध घेऊन, जसं आपला मामा असतो, मावशी असते, आत्या असतात, दादा असतो, ताई असते, आपल्याशी काहीतरी रिलेशन घेऊन येत नाही. काय रिलेशन घेऊन येत, नेमके कोण आहेत ही लोक. आता इथे आपल्याला काय नेमकं संबोधलं आहे त्या लोकांविषयी ते आपण याची लिस्ट करायची आहे. हे बघा, कॅरेक्टर्स आणि रिलेशन आपण असं 2 लाईन्स आखायच्या. त्यामध्ये नीलरतन विलेजर आहे, जमीनदार विलेजर आहे, सत्तू फॅमिली मेंबर आहे, मेड वर्कर आहे, मदर फॅमिली मेंबर, लिटिल बॉय फॅमिली मेंबर, आंट फॅमिली मेंबर, लिटिल गर्ल ती सुद्धा फॅमिली मेंबर आहे, हरी पण फॅमिली मेंबर आहे, साधूचरण हा विलेजर आहे आणि परण हा सुद्धा विलेजर आहे. तर इतकी पात्र आपल्याला इथे भेटलेली आहेत या प्लेमध्ये. सेकंड क्वेश्चन, फाइंड अँड लिस्ट द इनकम्प्लीट सेंटेन्सेस ऑफ चतुर्भुज. या प्लेमध्ये वैशिष्ट्य आहे की बऱ्याच लोकांनी काय केलेली आहेत, अर्धवट वाक्य बोललेली आहेत. आणि अर्धवट वाक्य आपल्याला कशी कळतात, जसं की डोंट हर्ट द कॅट आणि आडवी लाईन मारलेली आहे. आपण असं काहीतरी कोणाला तरी बोलायला जातो, आपण मध्येच शांत बसतो, तेव्हा कळतं की हां अर्धवट काहीतरी बोलायचं, अंकल हरी डॅश. म्हणजे असं अर्धवट वाक्य, ती वाक्य आपल्याला आता इथे लिहायची आहेत. हे बघा वाक्य, डायरेक्टली आफ्टर एम एक्झाम वेअर ओव्हर आय डॅश. डॅश म्हणजे अर्धवट वाक्य. दिस इयर द एक्झाम्स वेअर व्हेरी डॅश. बॉट इट द सब्जेक्ट्स आय हॅड ऑफर्ड डॅश. दॅट्स राईट देअर वेअर सो मेनी एक्झामिनेशन डॅश. त्यांनी म्हटलेलं आहे इनकम्प्लीट सेंटेन्स ऑफ चतुर्भुज. त्यामुळे आपण फक्त आणि फक्त चतुर्भुजची वाक्य लिहिली. तशी वाक्य बरीच आहे त्याच्यामध्ये, पण आपण फक्त चतुर्भुजच्या तोंडची अर्धवट वाक्य इथे लिस्ट आउट केलेली आहेत. थर्ड क्वेश्चन, फॉर्म ग्रुप्स, डिस्कस अँड राईट वॉट चतुर्भुज वुड लाईक टू हिअर फ्रॉम द फॉलोइंग पीपल. चतुर्भुजला खरं तर काय ऐकायचं असतं खालच्या या लोकांकडनं. चतुर्भुज, आय हॅव पास्ड माय एम एक्झामिनेशन. आता या चतुर्भुजनी म्हटलं की मी माझं एम एचं एक्झामिनेशन पास केलंय. आता त्याला या बाकीची लोक आहेत, नीलरतन, अंकल सत्तू, आंट, परण, जमीनदार, मदर, साधूचरण, यांच्याकडनं काय ऐकायचं होतं, आपण आता ते लिहायचंय. नीलरतन, कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन. अंकल सत्तू, व्हेरी गुड. आंट, वेल डन. परण, यू आर द बेस्ट. जमीनदार, पॅट ऑन द बॅक, कारण मोठी व्यक्ती आहे ना, तर काय करते, पाठीवर थाप देते ना. मदर, यू आर द बेस्ट. आणि साधूचरण, गुड जॉब. खरं तर त्याला कौतुक ऐकायचं होतं, मग कौतुक वेगळ्या प्रकारे आपण त्याचं केलेलं आहे. 4 एनॅक्ट द प्ले. आता हे जे आहे नाटक, त्याला काय करायचं, एनॅक्ट करायचं आहे. म्हणजे आपल्या वर्गातल्या मित्रमंडळींना एकत्र करून हे नाटक प्रत्यक्ष उतरवायचं आहे. तुम्ही प्रयत्न करायलाच, वर्गात लॉकडाऊन नाही आहे त्यामुळे तुम्ही वर्गात भेटत असाल आणि हे तुम्ही एनॅक्ट करू शकता. नाटकाचं सादरीकरण करायचं आहे. क्वेश्चन नंबर 5, फॉर्म पेअर्स. ईच पर्सन इन द पेअर write down a simple story, news items, reports, etc. Then one of the partners tries to tell it to the other person. The other person shows through gesture that is he is not interested, by yawning, looking away, frowning, doing something else, etc. त्यांनी म्हटलंय जोड्या तयार करा आणि जोड्या तयार केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीने काय करायची, एक सिम्पल स्टोरी करायची किंवा एखादी बातमी करायची आहे, एखादा रिपोर्ट करायचा आहे. त्याचं काय करायचं आहे, दुसऱ्या पार्टनरला, वन ऑफ पार्टनर ट्राईज टू टेल इट अदर पर्सन, तर दुसऱ्याला तो सांगायचा आहे. द अदर पर्सन कसं करतोय, काहीतरी मला काही कंटाळा, आपण असं ना जांभई दिली की म्हणायचं एक दुसऱ्याला कंटाळा आलाय किंवा दुसरीकडे बघितलं, म्हणजे आपल्याला कोणतरी काहीतरी बोलतंय आणि आपण आळसच देतोय, आपण इकडे तिकडेच बघतोय, याच्यावर कळतं की आपण काही इंटरेस्टेड नाही आहे, असं एकूण करायचं आहे. त्यांनी म्हटलं रिपीट द ॲक्टिव्हिटी आफ्टर चेंजिंग द रोल्स ऑफ द लिस्नर अँड स्पीकर. दे प्रिपेअर 2 टेबल्स, हाऊ टू बी अ गुड लिस्नर, हाऊ नॉट टू बी अ गुड लिस्नर. त्यांनी म्हटलं हे ॲक्ट करा की दोघं जण अशा प्रकारे माहिती किंवा बातमी किंवा एखादा रिपोर्ट दुसऱ्याला सांगा, दुसऱ्याने असा आळस दाखवा, कंटाळा दाखवा, इकडं तिकडं बघा, आणि हे झालं की परत जोड्या एक्सचेंज करा, परत हे जो बोलतो त्यांनी ऐका, जो ऐकतो त्यांनी बोला. असं करून तुम्ही एक चांगला लिस्नर आणि हाऊ टू बी अ गुड लिस्नर कसं होऊ शकता, आणि हाऊ नॉट टू बी अ गुड लिस्नर, आणि कशा प्रकारे एखादा व्यक्ती चांगला लिस्नर नाही, याच्याबद्दल तुम्हाला काय करायचं, ॲक्टिव्हिटी करायची आहे. आता आपण लिस्ट आउट केल्यात गोष्टी.
हाऊ टू बी गुड लिस्नर आणि हाऊ नॉट टू बी गुड लिस्नर. ओके, आता हाऊ टू बी गुड लिस्नरला काय काय असतं? बी क्वाइट, शांतपणे बसणे, फोकस, लक्ष देणे, पे अटेन्शन, पूर्ण एकाग्रता करणे, आज पार्ट, पेशंट, क्वेश्चन्स, जो विषय चालला आहे त्याच्याबद्दल चर्चा करणे म्हणजे पर्टिनंट. 5 नेवर रेझ्युमे एनिथिंग. 6 रीड बिटवीन द लाईन्स. तर हे झालं हाऊ टू बी गुड लिस्नर. आणि हाऊ नॉट टू बी अ गुड लिस्नर आणि कशा प्रकारे चांगला लिस्नर नसते याची लिस्ट आउट केली आहे. बी नॉयझी, गोंधळ घालणारा, इंटरप्टिंग पीपल, सारखं मध्ये मध्ये बोलणारं, डिबेटिंग, वाद घालणारा, जज करणार पुढच्याला, ट्राईंग टू मल्टीटास्क, आपण बोलताना दुसरंच काहीतरी करणारा, इम्पल्सिव्ह म्हणजे एकदम असा उत्तेजित, काय म्हणू आपण त्याला, इम्पल्सिव्ह म्हणजे आतताईपणा करणारा. इन शॉर्ट बोलायचं झालं तर आपण याच्या लिस्ट केल्या ते लिहून घ्या व्यवस्थित. हाऊ टू बी गुड लिस्नर आणि हाऊ नॉट टू बी गुड लिस्नर. क्वेश्चन नंबर 6, प्ले द गेम ऑफ राईट क्वेश्चन रॉंग आन्सर. म्हणजे आता बघा इथे काय म्हटले, व्हॉट डू यू ईट? 3 बुक्स. राईट क्वेश्चन आहे पण आन्सर राईट दिले का? नाही दिलेलं. मी विचारलं तुम्ही काय करताय, तुम्ही म्हटलंय की मी डान्स करतोय, तर राईट आन्सर होणार आहे. कामाला चाललोय तर राईट आन्सर होणार आहे. पण तुम्ही बोलताय की मी विचारलं तुम्ही काय करताय आणि तुम्ही सडन गाणं म्हणायला लागलात काहीही न बोलता, तर ते काय होणार आहे? राईट आन्सर होणार नाही आहे. तर त्यामुळं विचारल्या प्रश्नाचं योग्य उत्तर न देणं म्हणजे राईट क्वेश्चनला राईट आन्सर नसणं आहे. तर इथे त्यांनी म्हटलं की प्ले गेम. आता गेम खेळायचं आहे तुम्ही की राईट क्वेश्चनला रॉंग आन्सर द्यायचा. विच बुक्स, कोणतं पुस्तक? 1 द 3 ऑन द 3. कॅन यू क्लाइंब ट्रीज, झाडावर चढू शकतो का? ऑफकोर्स, नक्की. झालं, आऊट झाला कारण त्यांनी योग्य उत्तर दिलं. तुम्हाला खूप मजा येईल असे प्रश्न तुम्ही मित्रांसोबत खेळात तर. प्ले द गेम राईट क्वेश्चन रॉंग आन्सरचं. फॉर्म पेअर्स, 1 person put 1 question to the other person has to give a wrong answer quickly. He she is out if he she give the relevant correct answer or waits too long give an answer. म्हणजे जर आपण जास्त वेळ विचार केला तरी आपण आऊट होणार आहे आणि बरोबर उत्तर दिलं तरी आपण आऊट होणार आहे. एक्झाम्पल बघा, हाऊ मच वॉटर डू यू नीड, तुला किती पाणी लागतं? नियर SP कॉलेज, मी ना SP कॉलेज जवळ आहे. वेअर SP कॉलेज, SP कॉलेज कुठे? ॲट 2 o'clock. हू वॉज देअर, कोण आहे तिथे? आय डोंट नो. झालं, आऊट झाला, योग्य उत्तर दिलं. आता मी पण हा गेम खेळून बघणार आहे, बघू मी जिंकते की हारतीये. वेअर डू यू लिव्ह? 1 cup of tea. कॅन यू सिंग? वॉन्ट टू डान्स. डू यू हॅव पेन? आय हॅव बुक. आर यू हंग्री? येस. आऊट. मी पण आऊट झालेली आहे. तुम्ही असा गेम खेळता का कधी? आणि खेळत नसाल तर खेळा. किंवा तुम्ही पण असं काही कॉन्व्हर्सेशन लिहिलं आहे का ज्यात तुम्ही जिंकलायत? असं काही असेल तर मला कमेंट करून नक्की सांगाल. So here are all questions are finished. We have given all questions answer. If you like this video, please like it. शेअर टू युअर फ्रेंड्स. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांचाही फायदा होऊ दे. आणि आपण सतत रिव्हिजन करत राहू म्हणजे आपला जास्तीचा अभ्यास चांगला होईल आणि आपल्याला उत्तम इंग्रजी बोलता येईल. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान अभ्यास करा.